नमस्कार, आम्ही चाललेलो आहोत गंधर्व रिसॉर्टला, गंधर्वगिरी. जी काही माहिती असेल ते मी शेअर करेनच, जेवढं काही असेल ते. अरे वाईत, अरे मी आणि मम्मा इथं आणि थांबणं जरा जर जरा. आणि असं झालंय की एका गाडीतून आत्यांच्या आत्याची फॅमिली आणि विनू पुढे गेलेला आहे आणि मोठी आत्या कोल्हापूरमध्ये आहे. मग ते लोक तिथे थांबलेत, मग आम्ही रिक्षातून तिकडे जातो कारण परत आम्हाला हायवेवरतीच जायचं आहे. म्हणून मग मम्मी मी आणि आरव रिक्षातून जात आहोत. वॉटर रिसॉर्टला मी कॉलेजला की स्कूलला असताना गेलेले, पण इथलं एक कोल्हापूरचं आहे हे माहीत होतं. मम्मी जाऊणार आहे. मम्मी तू किती वर्षापूर्वी गेलेस? 10-15 वर्ष झाली. 10-15 नाही का, 12-13 झाले असतील वर्ष. आणि आरवला तर एकाही रिसॉर्टला आम्ही अजून घेऊन गेलो नाही, फक्त पाण्यात तो गोव्यालाच खेळ आहे. तर आता तो आज फुल एन्जॉय करणार आहे आरव, किनारे सासूमा की वजह से हमको देरी हो गई है. हम एक घंटा पहले ही पहुंचते थे, लेट हो गए. नहीं, और इसके पति की वजह से जो अभी गाड़ी चला रहा है. तुम्ही बघितलंय, मूवी बघायचं होतं तुम्हाला. गडिंगजला मूवी नव्हता. कोल्हापूरपासून NH4 हायवे गेलेला आहे, तर तिथून तुम्हाला उजव्या साईडला वळावं लागतं. तिथे हायवेवरती विचारलं तर तुम्हाला सांगतील. आणि प्लस किती बरोबर अर्धा पाऊण तास लागतो कोल्हापूर सिटीमधून. जर तुम्ही स्वतःची गाडी वगैरे घेऊन जात असाल तर अर्धा पाऊण तास हा लागतोच सिटीपासून. तर तिथे विचारलं तरी सांगतील तुम्हाला. रणवीर, पाण्यात भिजणार ना तू? आरोदा आणि तू दंगा करणार? चिन्मय गणपती नाही नाही, आज फुल फुल लोन तुला तुझ्या फुल लोन तुला सूट दिली मी तुला. आता पण जरा काय दंगा करायचा तो कर, सगळं कर, फ्री फ्री राहायचा. आम्ही रिसॉर्टला येऊन पोहोचलेलो आहोत. मला माहित नाही आतमध्ये शूट करायला देणार आहेत की नाही, दिले तर बरंच आहे. इथे आरव आहे आणि रण्णो आहे. दोघे जरा पाणी भिजणार आहेत. हाय करा, हाय करा रणवीर, हाय कर, असं करायचं. हाय, हॅलो, हे गाणं लायचं. चला चला आत. तर हे आहे एंट्रान्स. इथं आमची तिकीट ऑलरेडी काढून ठेवलेली, ती घेऊन आम्हाला आतमध्ये जायचं आहे. तर इथे आधी तुम्हाला तिकीट काढावे लागतील. आमची काढून ठेवली तर ते मी घ्यायला जाते. वॉटर पार्कच्या इथे परवानगी नाही आहे शूटला, बाकी सगळीकडे शूट करू शकता. जेवढं जमेल तेवढं मी दाखवेन. तिकीट्स मिळालेले आहेत आणि आता आम्ही सगळे चाललो. ओके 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 ओके. हे बघ हे बघ हे बघ, काय बघ? तो मंदिरात आल्यासारखा चप्पल काढायला लागलाय. रनो चप्पल घाल. चप्पल का काढला आला ना? हे पण छान केलं. संध्याकाळचं राजस्थानी डान्स बिन सगळं ऐकलंय. इथं आम्ही डान्स केलेला, आठवलं मला. चलो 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 चलो. जिथं आवाज येतो ना पाण्याचा आवाज, डीजे चा, तिथे वॉटर पार्क म्हणायचं. हे रुपाताई म्हटलंय. आत्या गेली का की पाण्यात? चलो चलो चलो. यस, झालं माणसं उभं राहिले तिकडे.
टायमिंग बघा किती झाले, आम्हाला भी काम असतात खाली. पण तिथे माणूस एवढं तुमचं काम आहे असं नाही झालं. इथे एक क्लब आहे, चेंजिंग रूम आहे बघ. गेम टाउन क्लब सीसीके, चेंजिंग रूम, टॉयलेट, वॉटर वॉल्ड, बंपर कार्स, खाली वॉटर पार्क. चलो आधी तिकडे. शूट अवेलेबल नव्हते, नंतर सगळे मोबाईल घेतले आणि आम्हीच घ्यायचं आधी आलेलो. मग आणायला सगळं एंड झालंय, नाचून नाचून खेळायचा. आरती गेले चेंज करायसाठी आणि आम्हाला करायला भेटलं. आरव नको पाण्यात मोबाईल पडताना. हा आरव झालं झालं, मामाचा पाठी लागलास. बस इथं वरती नको नको ना. ए पडेल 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 पडेल. बर 6 वाजलेले आहेत आणि बंद झालेला आहे. आता जाऊन रात्रीचा शो. स्नॅक्स तरी काय आम्ही खाल्लेच नाही, नुसतं 2 तास पाण्यात मजा केली पण खूप दंगा केला. आधीचं शूट करायला भेटलं नाही, आम्ही म्हटलं की अलाउड नाही आहे म्हणून आम्ही घेऊन नाही आलो कॅमेरा मोबाईल. पण बाकी सगळे काढत होते फोटोज, म्हटलं मग आपले ते आपल्यासोबत राहतील एक आठवण म्हणून राहील. चला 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 चला. ए चला विनू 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 चला बंद झालं. चला चला चल या आत्या. चल झालं भिजून सगळ्यांची झालेली आहे मजा. आणि पुढे वेळ झाला, आम्ही खाल्लेलो नाही, 6:15 वाजले. चलो चलो चलो. इथे आरवला जाम भूक लागले, हो की नाही आरव? मी कुठं ओरडायला लागले, सगळे यायला नको. तुम्हाला टाईप करत होते मी पण काढते. बर ह्या माझ्या सबस्क्रायबर मला भेटल्या तिथं. मला खूप मस्त वाटलं. ओळख दाखवली रुचिता रुचिरा रुचिरा. चला स्नॅक्स घेतलं तुम्ही? हो हो. नाही राहिला, आम्ही लेट आहे वाटतो. आपण माझा भाऊ हो. त्यांचं गाणं छान आहे एकदम मस्त. पाहिजे तुला का इथे एवढंच आहे का भेळ आहे काय का बघ चमचा. मला मिरची तुटलेली काय यायला लागल्या. चला कुठे बसूया, कुणीकडे जागा आहे काय? अरे कुठेतरी बसलो असतो ना. ए बाई इथे कट्टीवरती जागा खात खात जाऊया. साक्षी असंच वेळ झाला संपस. पोटपाणी पिजू आरव सारखा बसायचं कधी पण. आरव बघ आरव बघा किती छान बसलाय. कुठेतरी जागा मिळायला आपला बसून मोकळा झालाय. चल इधर बैठ के खाएंगे कुठे बघूया. खाली जाऊया. चला आरव खाली बघ, खाली खाऊया. आधी हे खात आता मम्मी कसं आहे दादा? पैसे घे बिस्किट उठा. सगळं पण एकदम खायचं नाही, थोडं थोडं खायचं.
ते खरं कचरा बिचरा जाईल बघ. तीन ते 10 स्लॉट बुक केला होता, त्याच्यामध्ये स्नॅक्स आता 7 वाजेपर्यंत आहे, नंतर मग थोडेसे काहीतरी ऍक्टिव्हिटीज आहेत ज्या कुठल्या असतील त्या आम्ही दाखविल्या, आणि नंतर मग परत जेवण आणि आईस्क्रीम पण आहे, ते पण दाखवेन. आता आम्हाला भेळ मिळणार आहे, त्यानंतर पावभाजी पण आहे. पावभाजीची टेस्ट काय अजून केलेली नाही आहे, भेळची झाली. भेळ पण भेळ तर छान आहे. नूडल्स खाल्ले, पावभाजी काही चांगली नव्हती, त्यानंतर भेळ पण खाली, भेळ चांगली होती. चहा आहे इथं, पाणी आणि बाकी तुम्हाला कोल्ड्रिंक्स घ्यायचं असेल तर पैसे तुम्हाला कॅशच आणावे लागते, जीपे वगैरे चालत नाही. मी पाकिट बाहेर गाडी ठेवून आले आणि मी इथे जीपेच्या सोयीनं आले, पण प्रॉब्लेम झाला कॅशमुळे. आणि धपाटे पण छान मिळतात, पण आता भली मोठी रांग आहे म्हणून मी गप्प बसले. बघू एखादं दुसरा चाखायला मिळालं. मस्त सगळे लोक अजून नाश्ताच करतात तिथे. आता संध्याकाळ होते. इथं साक्षी, रणवीर, आरव, पराग. कॉफी चांगली आहे. चहा कसा होता विनो? विनो इथला चहा कसा होता? चहा चांगला होता. सगळ्यात छान आवडला चहाच, आवडला चांगला. चहा कॉफी पण चांगला. मी चहा नाही टेस्ट केला, पण कॉफी टेस्ट केली, कॉफी पण चांगली आहे. दर दिवशी एवढे लोक येत असतील म्हणतात इथे, तुम्ही बघताय की पाठीमागे अजून किती लोक आहेत. दर दिवशी राजश्री आहे, सगळेजण विचारत होते कुठे गेले कुठे गेले कुठे गेले. माझ्या चॅनेलवर हिच्या चॅनेलवरती विचारत आहेत, राजश्री दिसत नाही, राजश्री आहे जिवंत. हे सगळे इकडे आहेत आणि व्हरायटी आहे. नूडल्स आहेत, भेळ आहे, पावभाजी आहे, धपाटे आहेत, चहा आहे, कॉफी आहे. तुम्हाला पाणी घ्यायचं असेल तर पाण्यासाठी आणि कोल्ड्रिंकसाठी पैसे मोजावे लागतात एक्स्ट्राचे. लॉकरसाठी पण तुम्हाला पैसे मोजावे लागतात. कॉस्ट्रूम्स घ्यायचे असतील तर कॉस्ट्रूमसाठी पण वेगळे द्यावे लागतात. तुम्हाला फक्त चहा नाश्ता आणि जे जेवण आहे ना, तर त्यासाठी जे पैसे फक्त तुम्ही जेव्हा एंट्रीला येतात तेव्हा, मग एंट्री फी 680 आहे आणि 4 स्लॉट आहेत. एंडिंगला मी एक हे देईनच, त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जे कोणी येणार असेल आणि एंडिंगला सांगेन की आपण कोल्हापूरमध्ये तुम्ही आल्यानंतर इथे कसं येऊ शकता. एन्जॉय तर भरपूर केलं, पाण्यामध्ये खूप दंगा केला, मस्त. एंट्री मारता ना त्याच्यामध्ये डायरेक्ट, तेव्हा ते लागतो डायरेक्ट. ठीक आहे. तर आता अजून वेळ आहे, आता आम्ही 3 ते 10 स्लॉट घेतला होता, तर मग अजून थोडंसं काही शो वगैरे असतील तर ते बघणार. आत्ताच नाश्ता झाला, मग नंतर जेवण आणि आईस्क्रीम पण आहे. बघू काय काय शो असतात तर ते बघून मग नंतर जेवण नाश्ता करून आम्ही निघणार सगळे. आणि इथे अरे अजून जेवण आलं. वा भाई वा, येई मेरा छोटा भाई, सबसे प्यारा भाई मेरा ये, सारी बात मेरी म्हणताय मुझे. काय म्हणा, मला न मागता सगळं आणून देतो. कॉफी आणून दिला, आता हे मस्त नूडल्स. मलाही नाही उतरी, मलाही नाही चाहिए. तेरी वाली तो मैं ही लाऊंगी, फिकर मत कर. आता हे परत घ्या, ते मस्त आहेत नूडल्स. धपाटे पण मस्त, हळद हे दही धपाटे आणि चटणी आहे. चटणी काय खाल्ली नाही, दही आणि धपाटे खाते, छान आहे. शांत बसलेत, पाण्यात मस्त नाचलेत आणि नंतर परत मग ते चहा सगळे नाश्ते वगैरे करून. आणि आरव नुसतं मोबाईल मागतोय. आरवला सध्या मोबाईलचं वेट जास्त लागले गावी आल्यापासून. बोलत की सगळ्यांचं चहा वगैरे पिऊन. आता बघू शो वगैरे काय काय आहे तर जाऊन बघून येऊया. खरं सांगू, पाण्यात एवढं व्यायाम झालं, एवढं नाचलोय ना आम्ही, आणि आता असं वाटायला लागलं की ग कुठे आडवं पडावं झोपावं. छान खाणं तर भरपूर झालं, खेळ नाचणं भरपूर झालं, खाणं भरपूर झालं, पोट भर झालं आणि आता झोपावं असं वाटायला लागलं. आणि माहीत नाही लई पाणाका तोंडात पाणी गेलंय. इकडे दांडिया पण आहे, तर आता दांडिया बघायला चाललेलो. जमलं तर खेळेल, नाही तर मग फक्त बघेन. राजी वगैरे कुठे आहेत? राजी साक्षी, राजी साक्षी कुठे? दांडिया
पण काढून घेऊ शकताय. कुठे चल चल बेस्ट डिस्को डान्स म्हटलं की माझी झोप पण उडून जाते. झोप आलेली जाम आणि सगळे म्हणाले चल ते डिस्को डिस्को कडे जाऊ. विनू वगैरे सगळे गेलेत. कोण आता इकडे आलोय परत. मला काय जीवाला वाटतंय काय बहिणीला सोडून प्यायला लागलंय काय वाटतंय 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 आम्हाला बिमल द्यायच्या आधी प्यायला लागलाय काय वाटतंय जीवाला काय वाटतंय काय ए दे जरा जरा देवा किरणार आहे कणू आता 9 बरोबर आणि 10 पर्यंत आमचं इथे टायमिंग आहे. तर आता जेवण आणि आईस्क्रीम आहे तर मी फक्त आईस्क्रीम खायचंच वेट आहे कारण मला मगाचा नाश्ताच अजून हिव्यांत उतरलेला नाही आहे. मला जेवणामध्ये गुलाबजामून आहेत, पालक पनीर आहे, वाटाण्याची भाजी आहे, रायता आहे, चपाती आहेत आणि भात पण आहे. टेस्ट केलंस कसं आहे?